केंद्रीय मंत्री आणि लोक जनशक्ती पक्षाचे नेते रामविलास पासवान यांचं निधन झालंय. दिल्लीतील रुग्णालयात काही दिवसांपासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. गेल्या काही दिवसांपासून त्यांची प्रकृती खालावली होती. बिहारच्या राजकारणातील एक महत्वाचं नेते म्हणून त्यांचा उल्लेख केला जायचा. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील संयुक्त पुरोगामी आघाडीच्या सरकारमध्येही त्यांनी केंद्रीय मंत्रिमंडळाचं काम पाहिलं होतं. सध्या बिहारमध्ये विधानसभा निवडणुकांमध्ये प्रचाराचा धुराळा उडत असताना पासवान यांचं निधन झालंय. सध्या पासवान यांचे चिरंजीव चिराग पासवान यांच्या लोक जनशक्ती पक्षाची धुरा सांभाळत आहेत.